तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय। तर DS व्लॉग मध्ये मी देवेश आणि शेखर तुमचं मनापासून स्वागत करतोय। तर आज पुन्हा एकदा घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ। तर मित्रांनो, मी त्या व्लॉगला सांगितलं होतं की मी कोकणात कशासाठी चाललोय, तर काही मजा आली नसती त्यावेळेस। तर मी आज सांगतोय की कोकणात आलोय ते दत्त जयंती उत्सवासाठी, कारण दत्त जयंती उत्सव हा खूप मोठ्या उत्साहात तिथे साजरा केला जातो आणि कबड्डीचे सामने पण असतात। तर गेल्या वर्षी KPL होतं, kalkawane प्रीमियर लीग। यावेळेस पण KPL आहे। तर मित्रांनो, खूप भारी मॅचेस होतात। काल मी बघितल्या मॅचेस, भारी होतात। तर मित्रांनो, आज मी सेमीफायनल आणि फायनल ही दाखवणार आहे। तर व्लॉग 2 ह्याच्यामध्ये पण होऊ शकतो। तर आता आपण जाणार आहोत दत्ताच्या मंदिरामध्ये, तिथे आता जन्मकाळ हा होणार आहे। तर पाहूया आपण दत्ताचा जन्मकाळ कसा होतोय, उत्सव कसा साजरा केला जातोय आणि पालखी स्पेशली नाचवली जाते ढोलांवरती, कारण ढोल हे शिमग्यात वाजवले जातात, पण आज ढोल वाजवले जातील। तर मित्रांनो, बघूया आपण कसा तो उत्सव साजरा होतोय आणि पाहूया आजचा दत्त जयंती विशेष सोहळा। तर पाहायला विसरू नका DS व्लॉग। चला। दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, मित्रांनो, दत्त जन्माचा इतिहास हा खूप मोठा आहे। अत्री ऋषींची पत्नी अनुसया ही पतिव्रता होती। पतिव्रता असल्यामुळे त्यांच्या अंगी एवढे सामर्थ्य होते की इंद्रादी देव घाबरले। ते ब्रह्मा विष्णू महेश यांच्याकडे जाऊन म्हणाले, त्यांच्या वराने कोणालाही देवाचे स्थान मिळू शकेल किंवा कोणीही देवांना मारू शकेल, म्हणून यावर आपण काही उपाय करावा। हे ऐकून त्रिमूर्ती त्यांच्या पतिव्रतेची परीक्षा बघण्यासाठी गेले। एकदा अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असताना अतिथींच्या वेशात त्रिमूर्ती आले आणि अनुसयेकडे भिक्षा मागू लागले। यावर अनुसयेने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असल्यामुळे ते येईपर्यंत थांबा। तेव्हा त्रिमूर्ती म्हणाले, तोपर्यंत खूप वेळ होईल आणि आम्हाला खूप भूक लागली आहे। लगेच अन्न देणे शक्य नसल्यास आम्ही दुसरीकडे जाऊ। तसेच आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छाभोजन देता असेही आम्ही ऐकले होते, म्हणून इच्छाभोजन करण्यास आम्ही आलो आहोत। यावर अनुसयेने त्यांचे स्वागत केले आणि जेवायला बसण्याची विनंती केली। अनुसया जेवण वाढायला लागल्यावरती ते म्हणाले, आपले सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा झाली आहे की तुम्ही विवस्त्र होऊन आम्हाला वाढावे। त्यावर अनुसया यांच्या मनात आले की अतिथीला विनमुख पाठवणे अयोग्य होईल आणि माझे निर्मळ असल्यावरती कामदेवाची काय भिशात, माझ्या पतीचे तळफळ मला तारील। या विचाराने त्या अतिथींना म्हणाल्या की मी आपल्याला विवस्त्र होऊन वाढीन, आपण आनंदाने भोजन करा। मग त्यांनी पतीचे चिंतन करून विचार केला की अतिथी माझी मुले आहेत आणि विवस्त्र होऊन वाढायला आली। तेवढ्यात पाहायला तर काय चमत्कार घडला, अतिथींच्या जागी रडणारे 3 लहान बाळे ही दिसून आली। अनुसया यांनी त्यांना कडेवरती घेऊन स्तनपान करवले। तेव्हा त्या बाळांचे रडणे हे थांबले। इतक्यात अत्री ऋषी आले। तेव्हा पत्नीने सारा वृत्तांत सांगितल्या। त्या म्हणाल्या, स्वामीन देवेन दत्त, याचा अर्थ हे स्वामी हे देवाने दिलेली मुले। यावर अत्रींनी त्या मुलांचे नाम हे दत्त असे ठेवले। मित्रांनो, आमच्या गावी म्हणजेच कळकवणे येथे श्री दत्त जयंतीचा उत्सव हा खूप आनंदामध्ये हा साजरा केला जातो। पादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा। मित्रांनो, यावर्षीही दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणार आहे। संध्याकाळी 6 वाजता दत्ताचा जन्मकाळ असेल आणि त्याची सुरुवात आमच्या इथे स्थानिक भजनाने होते।
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा। पूर्ण एकच असलेल्या मानवी शरीराला 3 तोंडे अशी दत्तमूर्तीची रचना असते। या त्रिमूर्तीत एक दत्ताची तर दुसऱ्या दोन्हीपैकी एक दुर्वास व दुसरा सोम अशा दोन्ही भावांचाही समावेश असल्याचा उल्लेख पुराणामध्ये करण्यात आलेला आहे। दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा।
फेऱ्या होणार आहेत पालखीच्या आणि त्या आता होत आहेत. तर तुम्ही बघूया आणि त्यानंतर आता कबड्डीचे सामने होतील. तर तुम्हाला ते मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सेमीफायनल आणि फायनल हे दोन्ही मी शूट करणार आहे. तर तुम्हाला ते बघायला भेटणार आहेत. तर ही व्हिडिओ तर तुम्हाला नक्की आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चला आता आपण 5वी फेरी आहे आजची, तर ती मारूया. आणि दत्तगुरू हे अनेकांचे श्रद्धास्थान, त्यामुळे दत्त जयंती ही नेहमीच मोठ्या उत्सवामध्ये ही साजरी केली जाते. सर्वसामान्य माणसाच्या भक्तीचा केंद्रबिंदू म्हणजे दत्त. स्वधर्म, संस्कृती आणि जगण्यातील संघर्ष, व्यथा, वेदना आदींमुळे व्यक्ती जेव्हा हैराण होतात तेव्हा दत्तगुरू हे मदतीला येतात, अशी अनेकांची भावना आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.